काय रे काय बेगीना दिलं झाले रंगवून झाले बघ वाद वाद खुई काय रावला आता वाद बघू होतो आणि कसे रे 60 रुपये हो 50 आणि दी मरे लॉकडाऊन झाला बाबा आणि परत तुका 50 आणि दिलं सगळं कलर वाढलो काय वाढला कळणार ना कसा तुमका हे घेतो रासानीच 50 तर 50 दीच आणि आमचा गणपती गणपती बिणपती सगळं रेडी आहे टेन्शन घेऊ नको Timer लावतलो मा. टायमार फक्त सोनेरी घालूचा चला, त्याला चला. सांगला घालतो सोनेरी तो 2 दिवसात हा चला 2 दिवस आधी इलं आमका काय टेन्शन मस्त रवून दिलोला कळला मा चला चला येते मग चला आणि वाद बेगीन या हा येते सकाळी ये बेगीन चतुर्थी ह्या वर्ष बरे रंगायलंय बरे बघ ना कसे चक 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 जातात ते हा. तर मस्त रे म्हटलं काहीतरी वेगळा करूया झाला सगळा? हो, झाला वाद वाद रवलं होतं काय काय बघू दी मरे एक बेगीन नाही गेलं मला सकाळी हो सकाळी. बेगीन हेल्लाला आणि काम सुरू केलं बरं पातोळे बितोळे केलात का ना पातोळे चालू आहे येताना हट्टलंय ना दोन म्हणजे चालू आहे सांग तू का ये ना सांगतो खाव सांगते टाइम कोणा का आता येऊन गणपती ह्यो असो मरे हम्म. पायच असो मोठो आणि एकदम असो खरो कसो असो दिसा म्हणजे हो नको वेगळं बघ आणि हो नको दा. बरोबर बरोबर आणि बरोबर ह्या वर्ष एकदम ह्याच हे सगळे रंग वेगळे आणि बरोबर हे बघ हे बघ ते सांगते तसं. ह्यो भारी आहे रे हम्म. मोठो आहे हा ना हो बघ कसं काय ना पण ह्याच्यापेक्षा मरे हा असं जरा खरो एकदम म्हणजे लॉग असे पाया पडा गेले ना की कसं असं खरो असं दिसावं खरं कसं दिसत आणि जरा व्हायचं असं मोठं कळलं? मोठं. हा आणि पाया पडा गेल्याबरोबर कळता नाही हा. की मूर्ती हा की बाबा खरो हा खरं आहात हा. तसंच लोक तसंच लावतो हो, मोठं त्याच्यात होयो पैसे खरं लागा कसं नाही, दिसावं. पैसे लागा नाही पण असं जरा बघ खरो कसं असं एकदम असं मग ते ये हडे हडे हो हे? तुका होयो तसो जसा सांगलंय तसो हा मोठो होयो मोठो हा लांब होयो लांब हा खरं दिसावं खरं कसं दिसता सांग ना जागा मग सॉलिड केलंय मरे ह्यो. सॉलिड तुझ्या सारख्यांका असले माका ह्योच नको माका तोच नको माका असोच होय माका तसोच होय माका मोठे होय माका असा दिसावा माका तसा दिसावा त्याच्यासाठी हो तुमच्यासाठी खतरनाक केला असलो बघ मग जगजगता बघ कसं होतं. सॉलिड सॉलिड मग काय असं केव्हा बघलं खू हा सॉलिड एक नंबर केलं तर पण मरे असं म्हणजे असं पुजलो ना आणि लॉक बघू गेले भाक्कन असं खरं असल्यासारखं दिसावं कळलं तुका आणि असं मोठं असलं चालतं रे पण असं एकदम खरं कळलं याक माका सांग हा त्या घरातच पुजतोय का सार्वजनिक पुजतोय नागोबा गबरे मेला काय सार्वजनिक कोण नागो मग तर हो तुका आणि बारीक झालो आणि वेगळं होयो पण तो हा गणपत या नागोबा मी सगळ्यात सांगलो रे माझं एकदम खरं कसं वाटतो ते म्हणजे कसं म्हणजे असं मोठं आणि खरं पैसे लागा नाही रे पण असं कसं असं पाया पडताना असं भियाक जावं खरं असा का ह्या आता कळा तुका तसं काय म्हणजे करतोय झालं? हा तुका म्हणजे खरं होय तर खरं कसं दिसा होय या दिसल्या उपरांत असं असा खरं का ना असा टकले दे खरं कसं दिसा होय मग होय. हा. असं मरे तो आणि असा? हो दाखवायचं चल दाखवतो तो कसलो दिसता तो हा? ए, विकास होय काय तुझा परत बघ मरे. हुसूचा अरे परत काय का बोलायच अरे वाय दे जरा काय कामात सगळी तशीच जळवतात मग ये रे खेका काय आला अरे विकास हो इल्लो नागोबा खरा हा तर त्याका ते पसंत पडला ना सगळे दाखवले त्याका तो खरं कसं दिसता तो हा असतो असतो तो मग तो जागत तो मरे तो दितर हे का तो होरतला होय रे केदो तो मोठो आणि खरं कसं दिसावा खरं कसं दिसा होय तो पैसे मी देतो असं म्हणता तो होरा तर त्या घेऊन जाते का चल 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 दाखव चल ये. चल. मी येऊ आणि हो, ये. खय मेला पाटला जरा खय आणलं उई कसलो फेल आहे त्या अरे वांग शोधू नको खय दवरलो काय मेला नु करता तू
नको नको मागा नको धर मरे आता हे मेला ह्यो खरो मरे ह्यो. मरे मग नको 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 अरे बार केलो पुरे बार केलं पुरे 50 दे 50 दे. वार मरे आता तो असतात रे तो खरे होय हे का म्हणूनच चांगली उचलो ते का दाखव माका असं होय माका तसं होय आता शेवटी 50 रुपयाचं घेऊन गेलो बा. नाटका खूप ना बराला होतो दाखवलं हो ना, ते time- होताना येते धरतले ना हा, खरं आणि होय होतो दिसता तो दिसता टायमारच दिसता Timer च बरं झाला दिसता. रखवालीचो आहात तुझा मला बा. त्याका खूप ह्यो नको तोच नको असं होय. तो सांगू बा असा तो गेलो का असा लोकांचो फाटलं झालं तू असं पाटला सर तू तो असा बरोबर असो तो खरं असं दिसतं असा बरोबर दिसतो तो असा असतो असतो तो. जागा ती म्हणे. एका हात घेऊन जा जागात ती म्हणे जागा असतो एका हात घेऊन जाऊया दिसतं